Today we are going to learn phonics. आज आपण phonics म्हणजे काय हे शिकणार आहोत. phonics म्हणजे sound of the letter. थोडक्यात एखाद्या अक्षराचा उच्चार केल्यानंतर त्याचा होणारा आवाज. पहा, ABCD शिकवत असताना केवळ लेटर्सचा परिचय करून न देता त्यासोबत त्या लेटर्सच्या आवाजाचा जर आपण परिचय करून दिला तर इंग्रजी वाचनाची क्रिया ही अतिशय जलद व सुलभ होण्यास मदत होते. उदाहरणार्थ ए ॲ ॲपल म्हणजे ए चा साऊंड होतो ॲ. बी ब बॉल, बी चा साऊंड होतो ब. अशा प्रकारे जर आपण शिकवलं तर मुलं लवकर शिकतात. म्हणूनच आज आपण phonics साऊंड ऑफ द लेटर A to Z हे शिकणार आहोत. So let's get started. A is for apple. A apple. B is for ball. B ball. C is for cat. Cat. D is for dog. Dog. E is for elephant. Elephant. F is for frog. Frog. G is for goat. Goat. H is for horse. Horse. I is for ice cream. Ice cream. J is for juice. Juice. K is for kangaroo. Kangaroo. L is for lion. Lion. M is for monkey. Monkey. N is for nose. Nose. O is for orange. Orange. P is for parrot. Parrot. Q is for queen. Queen. R is for rabbit. Rabbit. S is for sun. Sun. T is for tiger. Tiger. U is for umbrella. Umbrella. V is for van. Van. W is for wall. Wall. X is for Xmas tree. X. Y is for yawn. Yawn.
Z is for zebra. झेब्रा. अशा प्रकारे थोड्याशा रिदममध्ये हे फोनिक्स तुम्ही तुमच्या मुलांकडून पाठ करून घेतल्यास मुलांच्या सहजरित्या लक्षात राहील व एकदा का हे फोनिक्स पक्के झाले की मुलांना 2 लेटर्स वर्ड 3 लेटर्स वर्ड हे शब्द सहजरित्या वाचन करता येतील. माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तसेच माझा स्माइलिंग स्टार्स हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.